आता मी करणार आहे बटाट्याचे वडे। हा बटाटे मी शिजून घेतलेले आहे। याला आपल्याला आता हाताने बारीक करून घ्यायचं आहे। याला आपल्याला हाताने बारीक करून घ्यायचं आहे। सगळे बारीक करून घ्यायचे। अशाच प्रकारे सगळे बटाटे बारीक करून घ्यायचे। हा बटाटे बारीक करून तयार झालेले आहे। आता ते वड्याला लागणारे हे मिरची, एक 10-12 मिरची, हा थोडा अद्रक, हा लसणाचे एक 7-8 पाकळे, हा 1 चमचा जीरा, हा थोडी मीठ। आता मिक्सर मध्ये बारीक करून घ्यायचं आहे। आता बारीक झालेले। आता आपण हे भाजी करून घेऊया। हा भाजीसाठी लागणारे 2 कांदा कापून घेतले। हा 1 लिंबाचा रस करून घेतले। हा 1 छोटा वाटीनी अर्धा वाटी साखर घेतले। हे भाजी आता आपण हे भाजी करून घेऊया। गॅस ऑन करते। कढई गरम झालेली आहे। ह्याच्यात 1 चमचा तेल घालायचे। तेल गरम झाले। 1 चमचा मोहरी, आम्ही आधी मिरची बारीक करताना जिरे टाकलं होतं। आता 1 चमचा ह्याच्यातही टाकायचंय। हा कांदा, थोडं परतून घ्यायचं। बारीक केलेलं अद्रक, लसूण, मिरची, जिरे, मीठ हा सगळं घालून बारीक केलेलं आहे। आपण ह्याच्यात टाकायचं। चमचा हळद, कस्तुरी मेथी, हा 1 चमचा धनिया पावडर, काय गॅस बारीक ठेवूनच आपल्याला परतून घ्यायचं आहे। थोडंसं मीठ टाकायचंय। चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला। हा लिंबाचा रस, हा बटाटे ह्याच्यात आता घालून घ्यायचे। त्याला मिक्स करून घ्यायचं। आता हे छानसं मिक्स झालेलं आहे। त्याला आपण आता गॅस बंद करूया। याला एका ताटामध्ये काढून घेऊया। थंड होईपर्यंत त्याच्यासाठी लागणारं पीठ काढून घेऊया। थंड झाल्याने आपल्याला वडा करायला सोपं जाईल। थंड करायला ठेवूया।
पीठ कालून घेईपर्यंत तेल गरम करायला ठेवूया. तोपर्यंत आपलं तेल गरम होतो. एका भांड्यामध्ये मी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडंसं ओवा टाकणार आहे. थोडा ओवा, थोडं मीठ, त्याला कालवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत त्याला कालवून घेऊया. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, मध्यम आपल्याला कालवून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालूया. थोडंसं सोडा घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेलं आहे. याचे आता वडे करून घ्यायचे. हे गोल वडे नाही करायचे, याचे चपटे चपटे करून घ्यायचे. हे असे सगळ्याचं असंच करून घ्यायचंय. हा तयार झालेला आहे. आता याला तळून घेऊया. हा पीठ पण कालून तयार आहे. एक 5 मिनिटं ठेवलं होतं मी भिजवून. ते वडे खुसखुशीत छान होतात. हे आता असे याच्यात बुडून त्याच्यात सोडून. हा तेल गरम आहे. आता हे वडे त्याच्यात सोडायचे. सगळे वडे असे लालसर जरा तळून घ्यायचे. असेच सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे. हे वडे तळून तयार झालेले आहेत. हे असं नुसतंही खाऊ शकता आणि पाव बरोबरही खाऊ शकता.